मोदी सरकारच्या कार्यकाळातील नवं बजेट आज संसदेत सादर करण्यात आलं. बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना करामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. बजेटनंतर कुठल्या गोष्टी स्वस्त होणार, कुठल्या गोष्टी महागणार हे आपण थोडक्यात समजावून घेऊयात. सर्वात आधी कुठल्या गोष्टी स्वस्त होणार हे पाहूयात. इलेक्ट्रिक गाड्या स्वस्त होणार, सायकल त्याचबरोबर खेळणी ही स्वस्त होणार आहेत, टीव्ही मोबाईल फोन स्वस्त होणार आहेत, कॅमेरा लेन्स स्वस्त होणार आहेत, लिथियम आयन बॅटरी या देखील स्वस्त होणार आहेत, बायोगॅस संबंधातील उपकरणे देखील स्वस्त होणार आहेत, हिऱ्यांचे दागिने कपडे या गोष्टी देखील स्वस्त होणार आहेत. आता पाहूयात कुठल्या गोष्टी महागणार आहेत. विदेशी किचन चिमण्या महागणार आहेत, परदेशातून आयात केलेली चांदीचे दागिने महागणार आहेत, परदेशातून आणलेले सोने चांदीचे भांडे हे देखील महाग होणार आहेत, ठराविक ब्रँडच्या सिगारेट महागणार आहेत, छत्र्या हिरे हे देखील महागणार आहेत, प्लॅटिनम देखील या बजेटनंतर महाग होणार आहे. याचबरोबर इन्कम टॅक्समध्ये देखील सरकारकडनं सवलत देण्यात आलेली आहे. नवीन आयकर प्रणालीमध्ये 7 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर सवलत देण्यात येणार आहे. तुम्हाला यंदाचा अर्थसंकल्प कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.